आणि कोल्हापूरचा खरडा ठेचा हा एकदम झणझणीत तिखट असतो एकदम. नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील. आपले कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोल्हापुरी स्टाईल गावरान पद्धतीचा खरडा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. तर या खरड्यासाठी मी आज मिरच्या 2 प्रकारच्या घेतल्यात. ह्या भावनगरी मिरच्या आहेत, तिखटाला कमी असतात थोड्या. आणि ह्या थोड्याशा 4-5 आम्ही तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात, कारण खरड्याला थोडीशी तिखट अशी चव यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने ह्या मिरच्या तोडून घेणार आहे मी आता. बघा, असे 2 तुकडे करून घेणार आहे. आणि त्यासाठी आता हे लसणीचे 2 कांदे घेतलेत मी, असे मोठ्या साईजच्या पाकळ्या आहेत. अर्धा चमचा हळद आहे, 2 चमचे सफेद तीळ आहे. सफेदमुळे एकदम खरड्याला छान टेस्ट येते. थोडेसे शेंगदाणे घेतलेत, शेंगदाणा दाताखाली आला का खरडा एकदम चविष्ट लागतो. 1 चमचा जिरे आहे, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि 1 ते 1.5 पळी आपण तेल घेणार आहे मिरच्या भाजून घेण्यासाठी. आणि हा दगड आहे, हा आता आपण मिरच्या जेव्हा भाजून होईल तेव्हा खरडा खरडताना आपल्याला हे घ्यायचं आहे. तर आता आपण गॅस चालू करून घेऊयात. सर्वप्रथम आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत, छान असे भाजून घ्यायचे तडतडेपर्यंत. तिळामुळे काय होतं, खरड्याला अशी छान चव येते. आता हे छान उडायला आले, आता आपण याला काढून घेऊयात. आपण यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. आता शेंगदाणे पण खरड्यामध्ये आपण वापरले का छान टेस्ट येते. जसं खरड्याचं आणि शेंगदाण्याचं खूप छान नातं आहे, एकदम जवळचंच. आपण शेंगदाणे पण थोडं हलकेसे भाजून घेणार आहे, जास्त काळे करून घेणार नाही आहोत आपण. आणि त्याची सालं देखील काढून घेणार नाही आहे. छान असे भाजलेत, जास्त काळे करायचे नाहीत आपल्याला. आत्ता आपण जिरा भाजून घ्यायचं आहे. जिरं देखील हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. असं जेव्हा आपण खरडून घेणार तेव्हा ते लगेच बारीक होईल आणि सुंदर वास देखील येतो जिऱ्याचा. देखील आपण काढून घेणार आहोत. आता हे भाजताना आपण तेल वापरलेलं नाही आहे, तर आपण ह्याच्यामध्ये 1 पळीभर तेल टाकूया. आणि त्यामध्ये या मिरच्या आपण भाजणार आहोत. मिरच्या भाजताना थोडी काळजी घ्यायची, थोडं ठसका लागेल आपल्याला. आणि या मिरच्यांना असे काळे डाग येईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत, म्हणजे भाजल्याचा चटकेपणाचा डाग दिसायला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कोल्हापुरी ठेचा खरडा एकदम ठसकेदारच असतो. बरीचशी लोक हिरव्या मिरच्याच वापरतात, आपल्या अशा हिरव्यागार मिरच्या. आता आमच्याकडे सगळी लहान मुलं देखील खातात खरडा, म्हणून या आम्ही पांढऱ्या मिरचीसुद्धा घेतल्यात. म्हणून तुम्हाला हवं असं तुम्ही निश्चित हिरव्या मिरचीचं देखील करू शकता. कारण कोल्हापूरचा खरडा ठेचा हा एकदम झणझणीत तिखट असतो एकदम. त्याच्यावर 5 मिनटं तरी झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे ते आतल्या शिजतील मिरच्या. आता आपण झाकण काढून घेणार आहोत. बघा, मिरच्या छान अशा खाली पण भाजल्या आहेत. मिरचीचा फार ठसका लागतो एकदम. बघा, आणि शिजल्या पण मऊ पण झाल्या आहेत. आणि 1-2 मिनटं आपण याला भाजून घ्यायचं आहे. मध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचे आहे. थोडीशी ही कोथिंबीर देखील याच्यात टाकून घ्यायची आपल्याला.
मिरच्यांना पण असे काळे चटके पडलेले आहे बघा. छान मिरच्या भाजल्यात आपल्या. आता आपण गॅस बंद करून घेणार आहे. खूपच ठसका लागलेला आहे. आणि आता मीठ टाकणार याच्यात. आणि हे आपल्याला थोडंसं खाली उतरून 1-2 मिनटं थंड करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण हळद घातली. आता गॅस बंद केलं आहे ना. हे आता खाली उतरून घेतले आपण. आणि आता आपण हे शेंगदाणे, तीळ, जिरं सगळं एका साईडला असं घालून घ्यायचं आहे. आता खलबत्त्यात आपण हे ठेचून घेतलं तर त्याला ठेचा म्हणतात. आणि हे असं खरडून घेतलं तर याला खरडा म्हणतात. साहित्य तेच असतं दोन्ही प्रकाराचं. आता मला ठसका लागला त्यामुळे आवाज थोडा बदलला आहे. ते बघा. तर आमच्याकडे दगड आहे लसूण ठेचायचा. तर आम्ही असं खरडून घेणार आहे. मी काही शेंगदाणे सालं काढून घेतलेलं नाही. पकडीने घट्ट पकडायचं एका हाताने. एकदम शेंगदाणे पण बारीक बारीक होतात. तीळ देखील वाटतात. तुम्हाला शेंगदाणे सालं नको असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. तर मिरच्या देखील आपण याच्यात मिक्स करायच्या आहेत. असं मडकं, एक छोटंसं मडकं घेऊन असं त्याला खरडू शकता. तर ही तुम्हाला मी गावरान पद्धती दाखवते. तर आता याला 5-10 मिनटं झाली आहेत खरडून. छान झालं आहे. आणि एकदम आपल्याला बारीक नसतं करायचं, असं जाडसरच करायचं आहे. बघा मी हातानेच दाखवते. हे बघा शेंगदाणे पण छान दिसत आहे. सफेद तीळ, कोथिंबीर एकदम सुंदर खरडा झालेला आहे. आता माझा ठेचून पण खरडून पण झालं आहे. आणि मी त्याला काढून घेते एका डिशमध्ये. तर असा हा गावरान पद्धतीचा खरडा तयार झालेला आहे. आणि असा हा खरडा आमच्याकडे आता गावाला शेतात मजूर लोक जातात शेतामध्ये, तेव्हा न्याहारीसोबत म्हणजे न्याहारीसाठी भाकरी, कांदा, असा मिरचीचा खरडा एकदम अप्रतिमच लागतो. असा खरडा बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी यासोबत तुम्ही खाऊ शकता. असा हा झणझणीत असा खरडा तुम्हाला कसा वाटला तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.